कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आताच कोकण कटा न्यूजच्या सर्व सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा। खेडमधील भोसले घाटामध्ये पुन्हा एकदा आज अपघात झालेला आहे। अगदीच काही दिवसांपूर्वी या ठिकाणी अपघात होऊन 2 जण गंभीर जखमी झालेले असतानाच अपघाताची मालिका सध्या भोसले घाटामध्ये सुरू आहे। आज दुपारी देखील एक माल वाहतूक ट्रकचा या ठिकाणी अपघात झाला। चालकाचं ट्रकवरील नियंत्रण सुटून ट्रक थेट भोसले घाटातील संरक्षक भिंतीवर जाऊन आदळला आणि यामुळे संरक्षक भिंत पूर्णपणे कोसळलेली आहे। संरक्षक भिंत कोसळल्यानं या ठिकाणी अजूनही अपघाताची शक्यता आहे। या अपघातामध्ये चालक हा गंभीर जखमी झालेला आहे। रस्ता रुंद असून देखील या ठिकाणी वेळोवेळी अपघात का होत आहेत याबाबतची कारण मीमांसा तपासण्याची मागणी आता खेडमधील नागरिकांनी केलेली आहे। लवकरात लवकर रस्त्याची आणि संरक्षक भिंतीची डागडुजी करावी अशी मागणी आता खेडमधील नागरिकांनी प्रशासनाकडे केलेली आहे। कोकण कटा न्यूज, खेड, रत्नागिरी। ये बिल्कुल कर